नमस्कार. आज आपण एक पौष्टिक लाडूची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी बघताना आपण सर्व पदार्थाचे महत्त्वही जाणून घेणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. लाडूसाठी मी इथे अर्धा किलो खजूर घेतला आहे. खजूरमधल्या बिया काढून घेतल्या आहेत. गॅसवरती कढई ठेवून कढईमध्ये मखाने भाजून घेऊ. मखाना उपवासासाठी चालतो. जर तुम्ही हे लाडू उपवासासाठी बनवत असाल तर मखाने घातले तरी चालेल. लाडूमध्ये मखाने घालायचे नसतील तर त्याऐवजी तुम्ही सुके खोबरे वापरू शकता. मखाने भाजून झाले आहेत. आता ते काढून घेऊया. मध्यम गॅसवरतीच आपण आता बदाम भाजून घेऊ. जर वात आणि पित्त कफाचा त्रास होत असेल तर या तिन्ही दोषांमध्ये बदाम वापरले जातात. मेंदूचा कमजोरपणा घालवण्यासाठी बदाम अत्यंत उपयुक्त आहे. आत्ता मनुका भाजून घेऊ. डोळ्याच्या काही तक्रारी असतील तर काळ्या मनुक्याचे सेवन करायला हवे, कारण डोळ्याच्या आरोग्यासाठी काळा मनुका महत्त्वाचा आहे. 4 चमचे जवस घेतलेत, ते भाजून घेऊ. जवस बियामध्ये असलेल्या फायबरमुळे रक्तातील साखरेचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. यामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड असल्यामुळे दम्यापासून बचाव करण्यास आपल्याला नैसर्गिक मदत मिळते. अर्धा चमचा तुपावरती डिंक भाजून घेऊ. डिंक खाल्ल्याने शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढते. रोगप्रतिकारक शक्ती वाढल्यामुळे आपण सहसा आजारी पडत नाही. तसंच डिंक खाल्ल्याने सांधेदुखी दूर होते. ज्या लोकांना फुफ्फुसासंदर्भात त्रास असतो त्यांनी डिंक अवश्य खावा. डिंक भाजून झाला आहे. आता काढून घेऊ. मध्यम गॅसवरतीच आपण खजूर भाजून घेऊ. खजूरमध्ये जास्त प्रमाणात व्हिटॅमिन B5 असते, त्यामुळे केस गळण्याचे कमी होतात. खजुरात जास्त प्रमाणात असणाऱ्या व्हिटॅमिन Cचा परिणाम म्हणजे त्वचेच्या तक्रारी दूर होतात. तसेच यामध्ये कॅल्शियम, फॉस्फरस ही महत्त्वाची खनिजे जास्त प्रमाणात आढळतात, जे आपल्या हाडांच्या आरोग्यासाठी फायदेशीर असतात. इथे मी 3 वाट्या सुके खोबरे घेतले आहे. बारीक गॅसवरती आपण खोबरे भाजून घेऊ. सुके खोबरे खाल्ल्यामुळे स्मरणशक्ती वाढते व आपल्या हृदयाला देखील फायदेशीर असते. हाडातून उठता बसता कटकट आवाज येत असेल तर सुके खोबरे नक्की खाल्ले पाहिजे. मखाना मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. मखाने जर तुम्हाला लाडूमध्ये घालायचे नसतील, नाही घातले तरी चालेल. मिक्सरमध्ये बारीक केलेले मखाने परातीमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जवस घालू, डिंक घालू, काळे मनुके घालूया. परातीमध्ये काढून घेऊया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या मैत्रिणींना शेअर नक्की करा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर बदाम वाटून घेऊ. बदाम जास्त बारीक वाटायचे नाही. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी खजूर घालून मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. खजूर चिकट असते, त्यामुळे एकदम सगळी घालायची नाही आहे. आपण थोडी थोडीच खजूर घालून बारीक करून घेणार आहोत. खजूर परातीमध्ये काढून घेऊया. अर्धा चमचा सुंठ घेतली आहे. इथे तुम्ही सुंठ घालायला अजिबात विसरू नका. सुंठेमुळे खूप मस्त चव येते. भाजून घेतलेला खोबऱ्याचा खीस परातीमध्ये काढून घेऊ. आता हे सगळं मिक्स करून घेऊ. सगळं चांगलं एकजीव होण्यासाठी आपण मिक्सरमध्ये थोडंसं फिरवून घेऊ. आपल्याला मिक्सरमध्ये थोडंसंच फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवून घेतल्यामुळे आपल्याला लाडू बांधायला सोपे पडतील. अशा प्रकारे आपण सगळे लाडू तयार करून घेऊया. खजूर गोड असते, त्यामुळे ह्याच्यामध्ये अजून गूळ टाकण्याची गरज नाही आहे. तसेच खजूर चिकट असल्यामुळे पाकसुद्धा करण्याची गरज नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भाजून ठेवलेले सुके खोबरे लाडूला लावून घेऊया. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.